अनंत टी दे रिफ्रेश हमी। नववर्षाच्या पूर्वसंध्येला सावंतवाडीकरांच्या आनंदात भर घालणाऱ्या आनंदोत्सव प्रदर्शन आणि विक्री 2024 शानदार उद्घाटन सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले आणि युवरत्नी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते पार पडलं। उद्घाटनानंतर या आनंदोत्सवाला शहरवासियांनी तुफान गर्दी केली होती। संस्थानचे युवराज लखमराजे भोसले आणि युवरत्नी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते आनंदोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला। यावेळी माजी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।